नमस्कार, मी कविता। इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत। पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी, पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्ट मध्ये। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त डोंबिवली पूर्व इंदिरा चौकात महामानवाच्या भव्य पुतळाजवळ शेकडो कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना मानवंदना दिली। 14 एप्रिलला सकाळपासूनच 27 गावातील अनेक भीमसैनिक आपापल्या गावातील भव्य मिरवणूक ही याच ठिकाणी घेऊन आले। एक मोठा समुदाय इथे दरवर्षी जमा होतो। विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक मार्गदर्शन, रक्तदान शिबिर अशा अनेक कार्यक्रमातून डोंबिवलीकर महामानवाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। शिक्षणाच्या माध्यमातूनच जास्त शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी विचारांची, ज्ञानांची, प्रबोधनाने नटलेली बाबासाहेबांची जयंती पुढेही करत राहावी, शिक्षणाची जयंती साजरी करावी असे आवाहन भीमसैनिकांनी केलंय। ब्युरो रिपोर्ट, इंडियन टीव्ही न्यूज। जयंतीची 128 शुभेच्छा बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझी शुभेच्छा पब्लिक जनतेला। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीय रहिवाशांना हार्दिक शुभेच्छा डोंबिवली शहराच्या वतीने देतो आहेत आम्ही। आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पूर्णाकृती पुतळा होता तो आज हे दुसरं वर्ष आहे आणि धूमधडाक्यात या डोंबिवली शहरामध्ये उद्याची 14 एप्रिल आहे ती साजरी करण्यात येणार आहे। आणि तसंच ह्याच चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथील इंदिरा चौकामध्ये उद्या भीमगीतांचा भव्य कार्यक्रम आहे। आणि असाच गोड कार्यक्रम दरवर्षी सालाबादाप्रमाणे व्हाव्या आणि सर्व भारतीय रहिवाशांनी गुण्यागोविंदाने राहावा अशी शुभेच्छा देऊन आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो। इथे थांबतो। जय भीम, जय बुद्ध, जय भारत। तर या होत्या इंडियन टीव्ही न्यूज। तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता, 9320420420। तर आता वेळ झाली निरोप घेण्याची। नमस्कार।